नमस्कार, मी मोनिका. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सिम्पली फूड बाय मोनिका या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी तुमच्या सर्वांसाठी एक मिठाईचा प्रकार घेऊन आले आहे आणि तो एकदम इझी प्रकारे होणार आहे. कमीत कमी साहित्याचा वापर आपण त्याच्यामध्ये करणार आहोत आणि ही बंगालमधली खूप फेमस मिठाई आहे, ती म्हणजे संदेश. तर ही कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. बऱ्याचदा काय होतं की दूध आपलं खराब होतं, नासतं किंवा काही जण फाटतं असंही म्हणतात. तर आता हे जे दूध आहे माझं फाटलेलं, साधारण 1 लिटर दूध आहे, ते माझं फाटलेलं आहे. तर आता त्यापासून मी चेन्ना कसा बनवायचा किंवा पनीर कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आता काय करणार आहे, एक पातेलं घेतलेलं आहे मी आणि त्याच्यावरती ही अशी जाळी घेतलेली आहे. तुम्हाला जाळीचाच वापर करायचा आहे, कोणतीही चाळणीचा वगैरे वापर करायचा नाही आहे. आता काय करणार आहे, ह्याच्यावरती एक सुती कापड घेणार आहे, ते ठेवलं आहे. सुती कापड ठेवल्यानंतर हे जे नासलेलं दूध आहे ती मी आता त्याच्यामध्ये घालते. त्याने काय होईल की आपलं जे पाणी असतं, जे वेगळं झालेलं असतं दुधापासून, ते सेपरेट होईल आणि आपल्याला जे रेसिपीसाठी लागणार आहे पनीर किंवा चेन्ना म्हणू शकतो त्याला, ते आपल्याला मिळेल. आता काय करणार आहे, हे साधारण स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा छान धुवून घ्यायचं आहे. हेच प्रोसेस वापरायची आहे. खाली पातेलं ठेवायचं, चाळणी ठेवायची आणि धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्या सुती कापडाला अशी गाठ बांधायची आणि आपण जसं चक्का किंवा दह्यापासून चक्का काढतो तेव्हा कसं आपण गाठ बांधून टांगून ठेवतो, त्याचप्रमाणे ही प्रोसेस करायची आहे. तर काय करायचं आहे, हे असं रुमालामध्ये बांधून ठेवायचं किंवा सुती कापडामध्ये बांधून ठेवायचं आणि एखाद्या साईडला तुम्ही लटकवून ठेवलं तरीही चालू शकतं किंवा हे असं चाळणीमध्ये ठेवून द्यायचं आणि खाली काहीतरी एखादं मोठं भांडं ठेवून द्यायचं, म्हणजे त्यातलं जे काही असं पाणी अजून शिल्लक राहिलेलं येईल ते सेपरेट होईल त्या पनीरपासून. आता हे साधारण 1 ते 2 तास मी साईडला ठेवून देते. हे नितळून झाल्यानंतर मग पुढे काय प्रोसेस आहे ती बघूया. आता 2 तास झाले आहेत आणि आपला जो पनीर म्हणू शकतो किंवा चेन्ना म्हणू शकतो ते कसं झालंय ते बघूया. तर बघू शकता आपला घट्टसर गोळा आपला छान तयार झालेला आहे आणि ही रेसिपी साधारण जेव्हा हा फ्रेश चेन्ना असतो तेव्हाच करायची आहे. अगदी ड्राय झाल्यानंतर करायचं नाही आहे, त्याने ही रेसिपी छान होत नाही. तर आता काय करणार, एका मोठ्या ताटामध्ये मी हा सगळा काढून घेतलेला आहे भाग आणि तो छान मळून घ्यायचा आहे. साधारण 4-5 मिनटं हे छान मळून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये साखर घालणार आहोत. तर इथे पिठी साखर वापर करणार आहोत, साखरेचा वापर करायचा नाही आहे. साखर ह्याच्यामध्ये पटकन विरघळत नाही, त्यासाठी पिठी साखरेचाच वापर आपल्याला करायचा आहे. तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्याच्यानुसार याच्यामध्ये साखर घालायची आहे. मी इथे साधारण अर्धी वाटी साखर थोडी थोडी करून घालणार आहे आणि छान त्या मिश्रणासोबत एकजीव करून घेणार आहे. आता मळताना हे कसं मळायचं आहे मिश्रण, तर हाताचा हा जो आपला खालचा भाग असतो मनगटाच्या इकडचा, त्याने असं खाली जसं आपण भाकरीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे मळून घ्यायचं आहे. तर मला जेवढी हवी तेवढी साखर ह्याच्यामध्ये मी आवडीनुसार घालून घेतली आहे. आता काय करायचं, हे मिश्रण साईडला ठेवूया आणि कढई इथे मी गॅसवर गरम करायला ठेवली आहे. त्यात आता गरम झाल्यानंतर मी हे मिश्रण त्याच्यामध्ये घालून घेते. तर ह्याच्यामध्ये आपण गरम करायसाठी कोणत्याही तुपाचा तेलाचा वापर करणार नाही आहोत, डायरेक्ट आपण कढईमध्ये घालणार आहोत. आणि काय करायचं आहे, हे आपण घट्ट होईपर्यंत छान ढवळत राहायचं आहे. हे मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत कढईमध्ये ढवळत राहायचं. स्पॅटुला किंवा चमच्याचा वापर करून ढवळत राहायचं. आता बघू शकतात आपलं मिश्रण घट्टसर झालेलं आहे. तर आता काय करणार आहे, मी याच्यामध्ये वेलची आणि जायफळीची अर्धा चमचा पूड घालते आणि ती मिक्स करून घेते. आता गॅस बंद करणार आहे आणि मी एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घेते. आता एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे
तर हे मिश्रण साधारण असा गोळा आपला झाला पाहिजे. पेढा कसा आपण तयार करतो त्याप्रमाणे ह्याचा गोळा तयार झाला पाहिजे. असं मिश्रण झालं तर समजायचं की आपलं परफेक्ट मिश्रण झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे थोडंसं गार होऊन द्यायचं आपण आणि गार झाल्यानंतर हवा त्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि हाताने छान पेढ्यासारखा वळून घ्यायचा आणि वळून झाल्यानंतर मध्ये एक छोटासा मी तिथे पेढ्याचा शेप यावा त्याच्यासाठी थोडासा हलकासा तिथे मध्ये बोटाने प्रेस करते आणि त्या प्रेस केलेल्या ह्याच्यामध्ये मी आता तिथे केसर आणि दूध आहे थोडंसं घेतलेलं ते तिथे लावणार आहे. तर साधारण ही बंगालमधली सर्वात प्रसिद्ध अशी मिठाई आहे. बंगाल सोडून ही उत्तराखंड, झारखंड इकडच्या प्रदेशात ही तेवढीच फेमस आहे. तर काय करणार आहे, हे जे चमचाभर मी दूध आहे केसरचं केलेलं ते इथे घालणार आहे आणि डेकोरेशनसाठी केसरही थोडंसं ठेवून देते आणि आपलं हे संदेश तयार झालेला आहे. आता मी हे साईडला प्लेटमध्ये काढून घेते. तर मगाशी मी बोलल्याप्रमाणे ह्याचे वेगवेगळे आकार करता येतात. तर मी आता काय करणार आहे, हे माझ्याकडे चॉकलेटचे मोल्ड्स आहेत. तर मी त्याच्यामध्ये असा छोटासा गोळा घेतला आहे आणि तो त्याच्यामध्ये घालते आणि त्याला हलकंसं हाताने प्रेस करायचं. जो एक्स्ट्रा आलेला भाग आहे तो काढून घ्यायचा आणि प्रेस करायचं आणि अलगद हाताने काढून घ्यायचं. म्हणजे तो जो काही मोल्डचा आकार आहे, शेप आहे, तो ह्या मिश्रणाला लागतो आणि तो आकार ह्याला घेतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जेव्हा मिश्रण गरम होतं तेव्हा ह्याच्यामध्ये 3-4 चमचे ह्याच्यामध्ये मिल्क पावडरही घालू शकता. त्याने पण खूप छान टेस्ट येते ह्या मिठाईला. बघू शकता किती छान आकार फुलाचा ह्याला आलेला आहे. आता त्याच्यावरही मी केसरचं दूध लावते अगदी थोडंसं आणि त्याच्यावरती केसर ठेवते आणि संदेश आपलं खाण्यासाठी तयार आहे. तर आजची ही संदेशची मिठाई तुम्हाला कशी वाटली तर तुम्ही नक्की करून बघा. रक्षाबंधन येते तेव्हाही करून बघा आणि कशी झाली होती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.